नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये। माझं नाव आहे अक्षय आणि आज आपण चाललो आहे पुण्याच्या बाहेर। पुण्याच्या बाहेर म्हणजे मी आत्ता आहे मुंबईला जाणाऱ्या ट्रेनमध्ये आणि मुंबईवरून कुठे जाणार आहे ते तुम्हाला हळूहळू समजेलच। तत्पूर्वी आपण हा प्रवास जाणून घेऊयात। आता मी पुणे स्टेशनवरून तिकीट काढले आहे मुंबईसाठी, लोकमान्य टिळक टर्मिनलसाठी, आणि तिकडून आपल्याला पुढे जायचं आहे। तुम्हाला हळूहळू समजेलच मी कुठे चाललो आहे। सकाळी मी 9 वाजता पुण्यातून निघालो होतो। आता वाजलेले 2। मी आता आहे मुंबईच्या लोकमान्य टिळक टर्मिनसवरती। तर इकडून मला जायचं आहे मुंबई सेंट्रलला। मुंबई सेंट्रलवरून संध्याकाळी 6 वाजता अमृतसरसाठी रेल्वे आहे। तर अमृतसरकडे मी आता प्रयाण करणार आहे 6 वाजता। लोकमान्य टिळक टर्मिनसवरून आता मी चाललो आहे मुंबई सेंट्रलकडे। तर मुंबई सेंट्रलकडे जाण्यासाठी मी रॅपिडो चूज केलं। रॅपिडोमध्ये 2 व्हीलर एक येते न्यायला। आत्ता मला 135 रुपयात फक्त मुंबई सेंट्रलला जातो आहे मी। मित्रांनो, मी आत्ता आहे मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकावरती। इथे मला RT-PCR टेस्ट करायची आहे अमृतसरला जाण्यासाठी। तर आता मी RT-PCR टेस्ट करणार आहे। मित्रांनो, केवढा मोठा फॅन आहे बघा। पूर्ण स्टेशनमध्ये हवा येते याच्या फॅनची। RT-PCR टेस्ट केलेली आहे मी आत्ता आणि 500 रुपयात ही टेस्ट झाली आहे। जाताना 2-3 स्टेट ओलांडून मी जाणार आहे, त्यामुळे RT-PCR टेस्ट करून घेतलेली आहे। म्हणजे भविष्यात पुढे काही अडचण येणार नाही आणि मला अमृतसरमध्ये पण ही टेस्ट उपयोगी होणार आहे। ते कुठे उपयोगी पडणार आहे मी तुम्हाला सांगेलच हळूहळू। माझ्या मागे थांबली आहे ती आहे गोल्डन टेम्पल एक्सप्रेस, जी मुंबई सेंट्रल स्थानकावरून जाते अमृतसरसाठी। 6 वाजून 45 मिनिटांनी संध्याकाळी ही गाडी निघते। आता 6 वाजलेले आहेत। तर आता मी जातोय आतमध्ये। कशी आहे पाहूयात आपण गोल्डन टेम्पल। दुपारचे 2 वाजलेले आहेत मित्रांनो आणि आता दिल्लीत आहे गाडी, हजरत निजामुद्दीनमध्ये। तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, दिल्लीतलं सगळ्यात मोठं स्टेशन आहे। दिल्लीमध्ये आहोत आपण आता। मित्रांनो, रात्रभर प्रवास केल्यानंतर आता सकाळी 8 वाजता मी आलेलो आहे सवाई माधवपूर या रेल्वे स्टेशनवरती। राजस्थानमध्ये आहे आता मी। मुंबईवरून निघाल्यापासून टोटल 1000 किलोमीटरचा प्रवास केलेला आहे। अजून 1000 किलोमीटरचा प्रवास राहिलेला आहे। इथून 1000 किलोमीटर म्हणजे रात्री 12 वाजता मी अमृतसरला पोहोचेला।
काल संध्याकाळी 7 वाजता मुंबईवरून निघालेली अमृतसरची रेल्वे आत्ता आहे अंबाला कॅन्टोन्मेंट येथे. इथे अंबाला कॅन्टोन्मेंट हरियाणामध्ये येतं, हरियाणा पंजाबच्या बाँड्रीमध्ये. तर इथून आता फक्त 200 किलोमीटर राहिलेलं आहे अमृतसर. आता अंबाला कॅन्टोन्मेंटमध्ये आर्मीचं सगळ्यात मोठं स्टेशन आहे, एअरफोर्स स्टेशन. तर इथून आपण जाणार आहोत पुढे. आता वाजलेत रात्रीचे 9 आणि मी आहे लुधियानामध्ये. लुधियानावरून फक्त 140 किलोमीटर अंतर राहिलेलं आहे अमृतसरसाठी. 32 तासाचा पूर्ण प्रवास आहे, त्यापैकी 30 तासाचा प्रवास झाला आहे. अजून 2 तास प्रवासाचे राहिलेले आहेत. अख्खी ट्रेन रिकामी झालेली आहे, सगळे उतरले लुधियानाला. आता ट्रेनमध्ये कोणी नाही आहे. फक्त जी लोक अमृतसरला उतरणार आहेत तेवढीच लोक इथे बसलेली आहेत. वाट पाहतोय अमृतसर कधी येत आहे. परवा दिवशी मुंबईवरून 7 वाजता निघालो होतो. आता वाजलेलेत रात्रीचे 12 आणि मी आहे अमृतसरच्या जंक्शनवरती. तर इकडून मी चाललो आहे आता माझ्या हॉस्टेलकडे. रात्री 12 वाजलेत. आता हॉस्टेल उघडं आहे का नाही पाहतो जाऊन, आणि उद्याचा काय प्लॅन आहे तो तुम्हाला सांगतो. हे बघा हॉस्टेल आहे माझं. हे हॉस्टेल फक्त आणि फक्त 200 रुपयामध्ये बुक केलं आहे मी. अतिशय छान सुविधा इथे. 200 रुपयामध्ये सर्व व्यवस्था आहे आणि 3 दिवसासाठी 600 रुपये याचे घेतलेले आहेत माझ्याकडून.